हाय मित्रांनो, मँगो किचनमध्ये आपलं स्वागत। आणि मित्रांनो, आज आपण आलेलो आहे बदलापूरमध्ये S3 पार्क हॉटेलमध्ये येतो आपण। आणि या हॉटेलमध्ये सी फूड फेस्टिवल चालू आहे आणि ते पण एकदम कमी किमतीमध्ये 299 रुपयामध्ये सी फूड अनलिमिटेड। तर आपण बघूया कसं काय आहे ते आणि कुठची फिश त्यांच्याकडे भेटेल। हे बघा, असा बॅनर लावलेला आहे, सी फूड फेस्टिवल 15 तारखेपासून 25 मार्च 15 मार्च टू 25 मार्चपर्यंत, म्हणजे 10 दिवस सी फूड फेस्टिवल आहे। फक्त 299 रुपयात। खाली त्याचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, तरी पण मी माझ्या ब्लॉगमध्ये कॉन्टॅक्ट नंबर त्यांचे देईन। तर आपण आता पुढे जाऊन आपण त्यांचं रेस्टॉरंट बघूया कसं आहे ते आणि कसे आपल्याला फिश भेटते। हे बघा, समोरच पहिलं क्रॅबचा फोटो आहे। आता आपण पुढे बघूया। हे राईट साईडला एक रेस्टॉरंट आहे त्यांचं आणि जे अनलिमिटेड फूड आहे ते वरच्या बाजूला आहे बँक्वेटमध्ये। हा आजचा मेनू आहे त्यांचा। हे फर्स्ट फ्लोअरला हे बघा, असं त्यांनी थीम केलेली आहे। फिश म्हटल्यानंतर कोकण साईडच्या जास्त फिश असते, साऊथमध्ये गोवा, मालवण, केरला। तर थीम परफेक्ट आहे। झाप लावलेले आहेत त्यांनी बाहेर। छोटे छोटे फोटोज आहेत, स्क्विड, क्रॅब, प्रॉन्स। आपण आता आतमध्ये बुफे बघूया। हा असा बुफे लावलेला आहे त्यांनी। फर्स्ट ऑफ ऑल इथे त्यांनी 2 चटणी ठेवलेली, एक बोंबील चटणी, एक जवला चटणी। ही बोंबील चटणी, जवला चटणी आहे। वर पापड आहेत। स्टार्ट मांदेलीपासून आहे। ही फिश कोलीवड आहे मांदेलीची। ही फिश फ्राय तारली आहे। हे स्क्विड्स चिली आहे। ओके, हे खूपाची फिश करी आहे, ही मालवणी स्टाईलमध्ये। सेकंड वन ही बांगडा करी आहे। दोन प्रकारचे राईस आहेत, एक नॉर्मल राईस आणि दुसरा स्टीम राईस आहे। व्हेजिटेरियनसाठी तोंडली आणि सोयाबीन मसाला आणि ऑप्शनल रोटीमध्ये नान आणि चपाती आहे। असं 299 मध्ये तुम्हाला एवढ्या सर्व गोष्टी भेटणार। त्याच्यानंतर हा त्यांचा फिशचा डिस्प्ले आहे। त्यामध्ये आता फर्स्ट सुरमई ठेवलेली आहे त्यांनी, म्हणजे तुम्ही जर सिंगल तुम्हाला आला कार्ड ऑर्डर करायची असेल तर हा बघा मोठा क्रॅब आहे। खाली बांगडा आहे, त्याच्यामध्ये हा छोटा क्रॅब आहे आणि खाली स्क्विड आहे मोठा वाला। अशा प्रकारे त्यांचा डिस्प्ले। तर आपण आता फूड टेस्ट करूया, बघूया कसं आहे ते। एवढा मोठा सेटअप आहे त्यांचा। त्यामध्ये अराउंड 40 टेबल असतील आणि अनलिमिटेड म्हटल्यानंतर तर 299 मध्ये एवढं सर्व शक्य नाही, पण त्यांनी दिलेलं आहे। तर आपण टेस्ट करून बघूया।
टूना फिश आहे. तर मी तर प्लेटमध्ये फर्स्ट तारली टेस्ट करतोय. फ्रेश आहे, प्लस टेस्टी आहे. त्याच्यानंतर स्क्विड चिली, छान टेस्ट आहे. त्यानंतर आपण आता ही मालवणी फिश करी टेस्ट करतोय. $299 मध्ये अनलिमिटेड फिश. खरंच कॉन्सेप्ट खूप चांगला आहे. मित्रांनो, तुम्हाला याला काहीच हरकत नाही. प्लस फूड सोबत त्यांनी कॉम्प्लिमेंटरी सोलकढी पण ठेवलेली आहे. इकडचं जेवण एकदम बेस्ट आहे. मी अनलिमिटेड फिश ट्राय केलेली आहे. तुम्ही बघितलं, स्क्विड्स, मांदेली, त्यानंतर कुपा. जेवण एकदम मस्त आहे. जर तुम्ही फिश लवर असाल तर तुम्हाला एकदा विजिट करायला काहीच हरकत नाही. जे S3 पार्क बदलापूर या ठिकाणी तुम्हाला यायचं. कल्याणवरनं मला 25 मिनिटं लागली यायला. आता तुम्ही जिथून याल तिथून जवळ आहे, रोडला लागूनच प्रॉपर्टी आहे. तर वन टाइम विजिट करायला काहीच हरकत नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो कसा वाटला ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. थँक्यू.